सावंतवाडी गणेश रेसिडेन्सी माठेवाडा येथील नूतन गणेश मंदिरात श्री गणेश मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला। यावेळी अंगारकी संकष्टीच्या मुहूर्तावर ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराने मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली। दरम्यान होम हवन, महाआरती व भाविकांसाठी महाप्रसाद आदी कार्यक्रमांचे आयोजन घारे कुटुंबियांकडून करण्यात आले होते। यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेविका शुभांगी सुकी, गणेश रेसिडेन्सीचे श्री संदीप घारे व सौ अर्चना घारे तसेच सुरेश गवस, सत्यजित देशमुख, पुंडलिक दळवी, अमेय मोघे, नकुल पारसेकर, धोंडी दळवी, महेश सुकी, विक्रांत आजगावकर आदींसह गणेश रेसिडेन्सी सोसायटीमधील नागरिकांनी व आजूबाजूच्या परिसरातील गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री गणेशाच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला।